हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग. आज आहे डे 2 आणि आज आम्ही रूम सोडणार आहोत. हे बघा, ही अशी रूम आहे. छान होती रूम, AC रूम आहे आणि एकदम रिजनेबल रेट आहे. आणि इथून सुद्धा एकदम छान व्ह्यू आहे बघा. कोकण म्हटलं की असं जरा नारळाची झाडं, सुपारीची झाडं, इतकी सुंदर फणसाची झाडं, बेस्ट व्ह्यू आहे इथून सुद्धा. आणि आम्ही सेकंड फ्लोअरला घेतली होती रूम. एकदम छान आहे बघा क्लायमेट. पाऊस पडून गेलेला आहे रात्रभर आणि आत्ता सकाळी थोडासा पडला पण आता थांबलेला आहे. त्याच्यामुळे मला रूम तुम्हाला दाखवायची काल राहून गेली कारण आम्हाला बीचला जायचं होतं. तर छान मिळाली रूमसुद्धा. तर आता वाजलेले आहेत 9 आणि आम्ही लवकर खरं रूम सोडतोय. याचं कारण असं की आता श्रीवर्धनला जायचं आहे, हरिहरेश्वरला जायचं आहे आणि बरेचसे पॉईंट कवर करायचे आहे, तुमच्याबरोबर शेअर करायचे आहे. आणि थँक्यू सो मच. माझ्या प्रत्येक व्लॉगला, रेसिपीला तुम्ही छान सपोर्ट केला, छान प्रेम दिलं. असाच विश्वास ठेवा, असाच सपोर्ट करा, हे मी नक्कीच सांगेल. आता बाहेरचा पण व्ह्यू मी तुम्हाला दाखवते. हाय अद्वैत. हाय. हाय. मॉर्निंग. गुड मॉर्निंग. आता रूम सोडलेली आहे. आता आपण श्रीवर्धनला निघूया. हा बघा, हा मंदिराचा बॅक साईडचा परिसर आहे. छान आहे, मोठा आहे. आणि हा कळस. हे बघा, हे मंदिर आहे बघा. गणपती बाप्पा तुम्हाला दिसत असतील. हे बघा. आणि इथं कडेला तुम्हाला दिसत असेल तर ही सोन्याची त्यांनी अशी मूर्तीची फ्रेम करून ठेवलेली आहे बघा. गणपती बाप्पाचं दर्शन घ्या सकाळी सकाळी. एकदम छान वाटलं आम्हाला सुद्धा. हे बघा, हे प्रदक्षिणा आम्ही घालतोय आणि हा बॅक साईडचा पूर्ण परिसर आहे. इथं पण त्यांनी छान अशी झाडं वगैरे लावलेली आहे बघा. एकदम छान अशी पण त्यांनी झाडं लावलेली बघा. इतकी सुंदर आलेली आहे ना. हे बघा, इतकी भरगच्च अशी तुळस आहे. इथं जास्वंदी आहे आणि ह्या साईडला सगळी त्यांनी तुळशीचीच झाडं लावलेली आहे बघा. हे बघा, इथे दिव्यागरला मैत्री अमृत तुल्य म्हणून आम्हाला छान चहा मिळाला इथे आणि आम्ही इथे आलेलो आहोत. छान आहे, स्वच्छ आहे खूप आणि एकदम मस्त चहा मिळतो इथे. जस्ट आम्ही श्रीवर्धनला आलेलो आहोत आणि याआधी पण आम्ही आलो होतो. हरिहरेश्वर, श्रीवर्धन, दिवेआगर एक फॅमिली ट्रिप आमची आली होती, पूर्ण शिंदे परिवार. आणि जिथे आम्ही ब्रेकफास्ट केला होता तिथेच आत्ता मी आलेली आहे. त्याच्यामुळं मला सकाळपासून आठवण आली की येस, आपली फॅमिली ट्रिप इथे आली होती. आय थिंक 2015मध्ये वगैरे, साधारण एक 7-8 वर्ष झालेले असतील. तर आठवणींचं काही सांगता येत नाही. कधी कुठे कशी आपल्याला आठवण येईल ते सांगता येत नाही. मेक शुअर करा आठवणी ह्या नेहमी चांगल्या असतील, पॉझिटिव्ह असतील. आणि आता जिथे मी आलेली आहे तर तिथे मिसळ खूप छान मिळते आणि आम्ही मिसळप्रेमी आहोत खरं.
कोणी आम्हाला फक्त सांगायचं उशीर की इथे मिसळ छान मिळते, तर आम्ही तिथे जातोच. इतकं आम्हाला मिसळ आवडते सगळ्यांना. तर मी आता तुम्हाला दाखवते मी आता कुठे आलेली आहे. हे बघा, हे पळधे खानावळ. हाय अद्वैत. हाय. आज काय खाणार आहेस? मिसळ पाव. तुला आवडतं फार? हो, खूप आवडतं. अद्वैत, कशी आहे मिसळ? खूप मस्त आहे, मला आवडली. सुपर यमी आहे आणि अप्रतिम अप्रतिम अप्रतिम. हे बघा, आता आम्ही श्रीवर्धनच्या बीचला आलेलो आहोत. जस्ट ब्रेकफास्ट झालेला आहे हेवी. आणि तुम्हाला समोर दिसत असेल पार्किंगला इथं छान सोय होती, गाडी पार्क जस्ट केली आणि समोर बीच आहे बघा. आणि पाऊस थांबलेला आहे, छान हलकसं वारं सुटलेलं आहे, त्यामुळे मस्त वाटतंय. क्लायमेट एकदम मस्त आहे, जबरदस्त आहे. काल अद्वैत दिव्यागरच्या बीचला खेळला, आत्ताही खेळायचा हट्ट करतोय. आता माहिती नाही तो खेळेल नाही खेळेल. आम्ही आता हरिहरेश्वरला पोहोचलो आहोत आणि आता इथं जस्ट कार पार्क केली आहे आणि आता आपण मंदिरात जाणार आहोत. तर समोर तुम्हाला मंदिर दिसत असेल बघा. तर आता मंदिरात आपण निघणार आहोत. तुम्हाला बीच दिसत असेल. तर ज्यावेळेस आम्ही फॅमिलीबरोबर आलो त्यावेळेस आम्ही खूप साऱ्या पायऱ्या खाली उतरून आलेलो, पण आता ते बंद केलं. आता डायरेक्ट मंदिराच्या तिथूनच एंट्री आहे, त्याच्यामुळं अगदीच आम्हाला पटकन इथं येता आलं. आणि खूप छान आहे बघा, इतकं सुंदर व्ह्यू आहे, शब्दात आपण वर्णन करू शकत नाही, इतकं छान वाटतंय.
आता वाजलेले आहेत 6 आणि आम्ही तामिनी घाटात पोहोचलो आहोत. तामिनी घाटामध्ये साई रिसॉर्ट म्हणून आहे, तिथं आम्ही थांबलेलो आहोत. जस्ट तिथं ओनियन उत्तप्पा घेतलेला आहे, कॉफी घेणार आहोत. आणि आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आय होप तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. असाच एक नवीन ब्लॉग घेऊन मी लवकरच तुमच्यासमोर येईल. तोपर्यंत बाय.